नमस्कार, पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे। पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे। परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी। परंडा पोलिसांची मोठी कामगिरी, अवैध गावठी पिस्टल सह आरोपी अटक, परंडा शहरातील घटना। सहाय्यक पोलीस निरीक्षक कविता मुसळे यांच्या पथकाची कामगिरी। अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्याकडून पोलीस पथकाचं कौतुक। आरोपीस 3 दिवसाची पोलीस कोठडी। अवैध हत्यार बाबत माहिती पोलिसांना द्यावी, गौहर हसन यांचे नागरिकांना आवाहन। काल रात्री आपली टीम PSI सुरवसे आणि मुसळे मॅडम त्यांना एक माहिती भेटली की एक इसम आहे ज्याच्याकडे हत्यार आहे। तो ते माहितीवर ते तिकडे गेले आणि त्यांना आणि त्यांना जागेवर पकडले, त्याची खोजबीन केली आणि त्याच्यामध्ये त्यांना एक पिस्टल सापडला आणि पिस्टल सापडला। आज त्याच्यावर गुन्हा पण दाखल झाला आहे आणि याबद्दल मी त्यांचा कौतुक पण करतो आणि सगळे नागरिकांना पण मी आवाहन करतो की अशी कुठलीही माहिती आहे तर आपण पोलिसांना। या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडवाकुट्टी मशीन परंडा। 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडवाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा। पत्ता कुर्डवाडी बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, परंडा। आता बातमी विस्ताराने। गावठी पिस्टल अवैधरित्या बाळगणाऱ्या परंडा येथील तौफिक इस्माईल शेख यास परंडा पोलिसांनी दिनांक 9 ऑगस्ट रोजी आर्म ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे, अशी माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांनी दिली आहे। याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की शुक्रवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी रात्री परंडा शहरातील कुर्डवाडी रोड चौकात एक व्यक्ती पिस्टल सारखे काहीतरी हत्यार घेऊन वावरत असल्याची माहिती परंडा पोलिसांना मिळाली होती। घटनेचं गांभीर्य घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक कविता मुसळे यांनी पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर सुर्वे, पोलीस हेड कॉन्स्टेबल विशाल खोसे, पोलीस हेड कॉन्स्टेबल दिलीप पवार, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल पायाळे, पोलीस अंमलदार आकाश उद्रे, पोलीस अंमलदार भुजंग आडसूळ, पोलीस कॉन्स्टेबल साधू शेवाळे यांचे पथक तयार करून तातडीने कुर्डवाडी चौकात रवाना झाले। तेथे रात्री 11 वाजताच्या सुमारास संशयितरित्या अनोळखी इसम पोलीस पथकाला दिसून आला। पोलीस पथकानं त्याचं नाव गाव विचारलं असता त्याने त्याचं नाव तौफिक इस्माईल शेख, वय वर्ष 25, राहणार शहा बर्फीवाले गल्ली परंडा असं सांगितलंय। पोलिसांना त्याचा संशय आल्याने 2 पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेच्या पट्ट्याला खोवलेले एक गावठी बनावटीचे पिस्टल मिळून आले आहे। आरोपीच्या ताब्यातील गावठी बनावटीचे पिस्टल पोलिसांनी जागीच जप्त करून आरोपीस ताब्यात घेऊन पोलीस नाईक श्रीकांत भागे यांनी सरकारतर्फे दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस ठाणे परंडा येथे दिनांक 10 ऑगस्ट रोजी रात्री 3 वाजेच्या सुमारास गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे। दिनांक 10 ऑगस्ट रोजी आरोपीस न्यायालयात हजर केला असता कोर्टाने आरोपीस 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे। पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन, उपविभागीय पोलीस अधिकारी भूम गौरी प्रसाद हिरेमठ, पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कविता मुसळे यांनी कार्यवाही यशस्वीरित्या पार पाडून पुढील गुन्ह्याचा तपास करीत आहेत। महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा।